नमस्कार, एव्हरीथिंग इज हियर या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. बऱ्याच जणांना केसगळतीची समस्या असते आणि इतके केस गळतात की विंचरल्यानंतर कंगव्यामध्ये असे बरेचसे केस त्याच्यामध्ये अडकून येतात. तर ही केस गळण्याची जी समस्या आहे ती केसाची मुळं मजबूत नसल्यामुळे होणारी एक समस्या आहे. तर ही समस्या आपण अतिशय सोप्या आणि साध्या आयुर्वेदिक उपायाने सहज घालवू शकतो. याच्यासाठी आपल्याला तीन गोष्टीची आवश्यकता लागणार आहे. त्या तीन गोष्टी तुम्ही इथं पाहू शकता, तुम्हाला चित्रामध्ये दिसत आहेत. एक आहे मेथी, खोबरेल तेल आणि काचेची बॉटल. तर याच्यामधली पहिली जी वस्तू आहे त्याला आपण मेथी म्हणतोय. ही मेथी आयुर्वेदिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाची अशी ही गुणधर्म असणारी ही वनस्पती आहे. या मेथीचे आपण लाडू पण करून खातो बा थंडीच्या दिवसामध्ये. तर या मेथीमध्ये जीवनसत्व क, थायमिन, रायबोफ्लॅमिन, निओसिन, अल्कलाइड आणि आवश्यक तेल असतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आपल्याला लागणार आहे ती काचेची बॉटल. आपल्याला काचेचीच बॉटल लागणार आहे, प्लास्टिकची बॉटल वगैरे चालणार नाही आहे. तर काचेची बॉटल आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट लागणार आहे खोबरेल तेल. हे खोबरेल तेल शुद्ध असावं, म्हणजे शुद्ध नारियल तेल असावं, त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा मिक्स केलेलं काहीही नसावं, अशा पद्धतीचं हे खोबरेल तेल आपल्याला लागणार आहे. आणि या तीन गोष्टीचं आपल्याला उपयोग करायचा आहे. अतिशय छान असा उपाय आहे. तर तुम्ही 100 ग्रॅम तेलामध्ये जर हा उपाय बनवत असाल तर 100 ग्रॅम तेलामध्ये साधारणतः 5 ते 10 ग्रॅम आपल्याला मेथीचे दाणे जे आहेत ते टाकायचे आहेत. म्हणजे जर तुम्ही 100 ग्रॅम तेलापासून औषध बनवणार असाल तर तुम्हाला 5 ते 10 ग्रॅम म्हणजे 10 ग्रॅम तुम्हाला मेथीचे दाणे टाकायचे आहेत. ते काचेच्या बॉटलमध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि त्यात नंतर 100 ग्रॅम तेल टाकून हे जे मिश्रण आहे ते 7 दिवस तुम्हाला उन्हामध्ये ठेवायचं आहे. काचेची बॉटल तुम्हाला उन्हामध्ये ठेवायची आहे. उन्हामध्ये ठेवल्यानंतर याच्यामध्ये एक छान अशी रिएक्शन तयार होऊन त्याचं जे आरोग्य आहे ते सुधारतं. याच्यामुळं काय होतं तर केसातला कोंडा निघून जातो, केसांना छान अशी चमक येते, केसाची मुळं मजबूत होतात. त्यामुळं कंगवा लावताना किंवा विंचरताना तुमच्या केसांची अजिबात गळती होत नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, केसाची मुळं जी आहेत ती मजबूत झाल्यामुळं केसांची वाढ ही अतिशय चांगल्या पद्धतीनं होते. आणि तुमची जी केस आहेत ती फार कमरेपर्यंत, माता भगिनीची केस तर फार कमरेपर्यंत वाढायला मदत होते, गळत नाही केस. तर याचा उपयोग कसा करायचा आहे तर याचा उपयोग आंघोळीपूर्वी 15 मिनिटं लावायचं आहे आणि 15 मिनिटानंतर आंघोळीचे आंघोळ करताना केस धुवून काढायचे आहेत. तर आंघोळीपूर्वी 15 मिनिटं हे उपचार तुम्हाला करायचं आहे आणि केसाच्या मुळांना ते लावायचं आहे. तर पुरुषांनी सलग 21 दिवस हा उपाय करावा आणि महिलांनी हा उपाय 2 ते 3 महिने करावा लागतो. कारण महिला काही रोज केस धुत असतील तर त्यांनी रोज केला तरी चालतो. रोज केस धुणाऱ्या महिलांनी 21 दिवस करावा. आणि काही मला प्रसंगिक केस धुत असतात, शक्यतो महिलांची केस लांब असल्यामुळे त्यांनी रोज स्नान करू नये, रोज केसावर पाणी घेऊ नये. आणि केसावर पाणी घेताना ते कोमट पाणी असावं, अतिशय गरम पाणी नसावं याची खात्री करायची आहे. तर रोज आंघोळ करणाऱ्या महिलांनी 21 दिवस केला तरी चालतो. आणि प्रासंगिक म्हणजे 8 दिवसांनी किंवा 4 दिवसांनी डोकं धुणाऱ्या महिलांनी 2 ते 3 महिने हा उपाय करायचा आहे. याने इतका चांगला फरक पडतो की तुमच्या डोक्यामधला जो कोंडा आहे तो पूर्णपणे निघून जातो आणि केसांची मुळं ही अतिशय मजबूत होतात आणि त्यामुळं केस गळती जी आहे ती पूर्णपणे थांबते आणि तुमच्या केसाला एक चांगल्या पद्धतीची चमक येते. अल्कलॉइड असतात आणि आवश्यक तेल असतात ते केसांच्या वाढीसाठी आणि केसांच्या मुळासाठी अतिशय छान अशा पद्धतीनं कार्य करतात आणि तुमचे केसाची जी वाढ आहे ती चांगल्या पद्धतीनं होते. तर आंघोळीपूर्वी 10 ते 15 मिनिटं हे केसाला लावून त्यानंतर केस धुवायचे आहेत. केस धुताना कुठल्याही पद्धतीचा शॅम्पू किंवा साबण वापरायची नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. की हा उपाय करत असताना म्हणजे 21 दिवस तुम्ही जर हा उपाय करताय तर 21 दिवस तुम्हाला केसांना कुठल्याही पद्धतीचा शॅम्पू वगैरे लावायची गरज पडणार नाही आणि लावायचा पण नाही, त्याच्यामुळे औषधाचा प्रभाव कमी होतो. तर या मेथीच्या दाण्याने तुमच्या केसामधला कुठल्याही प्रकारचा कोंडा असू द्या तो निघून जातो. केसाची मुळं इतकी मजबूत होतात,
यांनी याचा ज्याने ज्यांनी उपयोग केलेला आहे त्यांना 100% रिझल्ट पडलेला आहे, आणि त्यांनी मला सांगितलेलं पण आहे. म्हणून हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे. म्हणून तुम्ही हा उपाय करून बघा, आणि फरक पडतो की नाही, फरक कसा वाटला ते कॉमेंटमध्ये अवश्य मला सांगा. आणि अशाच नवनवीन उपायासाठी एव्हरीथिंग इज हियर या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहतील. धन्यवाद.